खुद को चार्टर्ड अकाउंटेंट बताकर युवती ने एक युवक से दोस्ती की। पिता को गंभीर बीमारी होने का झांसा देकर उनसे मदद मांगी। युवक उसके परिवार और दोस्तों को अंधेरे में रखकर दस्तावेज के जरिए बैंक से 88 लाख रुपए का कर्जा ले लिया। जब बैंक और फाइनेंस कंपनी ने पीड़ितों से संपर्क किया तो धोखाधड़ी सामने आई। हुड़केश्वर पुलिस ने आरोपी युवती के खिलाफ विविध धाराओं के तहत धोखाधड़ी का मामला दर्ज किया है। आरोपी युवती कुकरेचंद नगर जरीपट का निवासी सेजल अजय साधवानी बताई गई है। सावर बांदे दयाउड पिपला रोड निवासी प्रणय अरुण पंडित मिहान की एक कंपनी में सिस्टम इंजीनियर है। इसी वर्ष की शुरुआत में प्रणय अपने दोस्तों के साथ डिनर पर गया था। साथ ही काम करने वाले युवती के साथ सेजल भी डिनर पार्टी में आई थी। सेजल ने खुद को सीए बताकर प्रणय से दोस्ती की और मुंबई के एक फाइनेंस कंपनी में कार्यरत होने की जानकारी दी। दोनों ने एक दूसरे का नंबर लिया और बातचीत शुरू हो गई। दोस्ती गहरी हो गई और सेजल का प्रणय के घर पर जाना आना भी था। फरवरी महीने में सेजल ने प्रणय को बताया कि उसके पिता को ब्रेन कैंसर हो गया है और उपचार में बहुत पैसा लग रहा है। कुछ आर्थिक संस्थाओं द्वारा उसे उपचार के लिए सहायता राशि मिल रही है, लेकिन इसके लिए उसे अपने खातों में बड़ा आर्थिक लेन देन दिखाना होगा, तब जाकर ही बैंक और फाइनेंस कंपनी उसकी मदद करेगी। आर्थिक लेन देन के लिए उसने प्रणय से आधार कार्ड, पैन कार्ड, ऑफिस आईडी और सैलरी स्टेटमेंट लिए। कुछ दिन बाद प्रणय के मोबाइल पर ओटीपी आए जो उसने सेजल को बताए थे। बैंक और फाइनेंस कंपनी द्वारा उसके खाते में 29,25,000 रुपए जमा किए गए। ये रकम प्रणय ने सेजल के अकाउंट में ट्रांसफर कर दी। इसके बाद अधिक रकम की आवश्यकता होने का झांसा देकर प्रणय के पिता और बहन के दस्तावेज लिए। प्रणय के पिता SRPF ग्रुप 4 में कार्यरत है और बहन भी IT कंपनी में काम करती है। उनके खातों में भी 27,21,000 रुपए जमा हुए। ये रकम भी सेजल के खाते में ट्रांसफर की गई। सेजल ने इसी तरह प्रणय के दोस्त कार्तिक कुहेवार, हर्षल भिवगड़े और रितेश शिंदे के खाते में भी कुल 32 लाख रुपए जमा करवाए थे और सारी रकम अपने खाते में ट्रांसफर करवा ली थी। दो महीने उसने बैंक से लिए गए कर्ज की किस्त अदा की। बाद में किस्त जमा नहीं होने पर संस्थाओं ने प्रणय, उसके परिजन और दोस्तों से संपर्क किया, तब उन्हें पता चला कि सेजल द्वारा धोखाधड़ी की गई है। प्रकरण की शिकायत हुड़केश्वर पुलिस में की गई। पुलिस ने मामला दर्ज कर जांच आरंभ की है। जानकारी मिली है कि सेजल सीए नहीं है, वह लोगों को सीए होने की झूठी जानकारी देती है। उसके द्वारा और भी लोगों को ठगे जाने का अनुमान है। उसके खातों में हुए लेन देन की जांच करने पर पता चला कि सेजल ने शेयर और फोरेक्स ट्रेडिंग में पैसा निवेश किया है। पुलिस स्टेशन हुड़केश्वर मध्ये एक तक्रार दाखल झालेली होती। प्रणय पंडित नावाच्या मुलाने तक्रार दिलेली होती। त्या तक्रारीमध्ये असं नमूद केलेलं होतं का त्याच्याकडून, तिच्या बहिणीकडून, तिच्या वडिलाचे आणि त्याचे इतर मित्र 3 असे मिळून जवळपास 88 लाख रुपयांची सेजल साधवानी नावाच्या मुलीने फसवणूक केलेली आहे। याबाबत तक्रार अर्ज दाखल झालेला होता। त्या तक्रार अर्जाची इन्क्वायरी करण्यात आली, सगळे डिटेल्स डॉक्युमेंट्स प्राप्त करण्यात आले आणि त्याच्यानंतर चौकशी करून त्याच्यामध्ये काल गुन्हा रजिस्टर करण्यात आलेला आहे। यामध्ये थोडक्यात स्टोरी अशी आहे का, सेजल जी मुलगी आहे ही स्वतःला एका फायनान्स कंपनीमध्ये मी काम करते मुंबईला आणि मला 15 ते 20 लाखाचं पॅकेज आहे असं म्हणून यांच्यासोबत प्रणय पंडितसोबत तिची ओळख झालेली होती आणि ओळख झाल्यानंतर मग एक दुसऱ्यावर नंबर वगैरे त्यांनी देवाणघेवाण झाली आणि त्या नंबरच्या माध्यमातून व्हॉट्सअपद्वारे चॅटिंग सुरू झालेली होती आणि त्यामध्ये तिने मग याचा विश्वास संपादन करून असे सांगितले की माझ्या वडिलाचा अपघात झालेला आहे आणि त्याच्या अपघातामध्ये त्यांना त्या डोक्याला हेड इंजुरी होऊन त्याच्यामध्ये त्यांना ब्रेन कॅन्सर झालेला आहे आणि त्याच्या उपचारासाठी मला पैशाची गरज आहे, मला विविध संस्थेकडून मोठ्या प्रमाणात रक्कम मिळणार आहे, परंतु ती रक्कम मिळण्या अगोदर मला माझ्या अकाउंटमध्ये काही पैसे शो करावे लागते, त्याकरिता तू तुझ्या सॅलरी अकाउंटवर पैसे घे आणि ते माझ्या अकाउंटला ट्रान्सफर कर, जेणेकरून त्या प्रायव्हेट संस्था माझ्या याच्यावर मोठ्या प्रमाणात मला देणगी देईल आणि ती देणगी आल्यानंतर मग मी तुझे पैसे देणार, असं त्यांना खोटं सांगून आणि भावनिक हे करून ब्लॅकमेल करून या मुलांकडून 30 लाख रुपये हिच्या बहिणीकडून आणि हिच्या वडिलाकडून मिळून या एकाच फॅमिलीमधून जवळजवळ 56.5 लाख रुपये त्या मुलीनं घेतलेले होते। हे यांनी स्वतःच लोन घेतले पर्सनल आणि हे लोन घेतल्यानंतर यांनी ते लोन तिच्या अकाउंटला ट्रान्सफर करून दिलं। त्याच्यानंतर परत त्या मुलीनं असे म्हटलं का माझ्या अकाउंटला जवळजवळ 1 करोड रुपये शो करावं लागते, काही पैशाची रक्कम कमी पडत आहे। तर मग यांनी प्रणयने त्याचे जे जवळचे मित्र होते 3 त्या मित्रांना पण सांगितलं का बा असं समस्या आहे, थोड्या दिवसासाठी पैसे द्या। त्या मित्रांनी सुद्धा या प्रणयच्या विश्वास ठेवून त्यांनी सुद्धा अकाउंटमधून हे काढलं, लोन काढलं आणि लोन काढल्यानंतर ते पैसे तिच्या
24 तासाच्या आतमध्ये सेजलच्या अकाउंटवर ट्रान्सफर केलं. अशा प्रकारे आत्तापर्यंत साधारणतः 88 लाखापर्यंतचे अमाऊंट ही झालेली आहे. सेजल हिनं फ्रॉड केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सेजल हिने जवळपास एखादी महिना तिचा EMI भरला आणि ज्यानंतर EMI तिने भरणं बंद केला आणि बँकाच्या नोटिसा यांना घरपोच या लागल्या तेव्हानंतर मग हे एकदम जागे झाले आणि यांच्यासोबत फ्रॉड झालेला आहे अशी आपल्याकडे तक्रार दिलेली आहे. फिर्यादी हा एका रेप्युटेड कंपनीमध्ये इंजिनियर आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, तो IT झालेला आहे. त्याला चांगला एक पॅकेज आहे, पुणे येतो, तो जॉब करतो, त्याची बहीण पण जॉब करतात आणि तिचे वडील पण एक सरकारी नोकर आहे आणि त्याचे मित्र पण आहे, ते पण इंजिनियर आहे सर्व आणि हे चांगले वेल क्वालिफाईड मुलं आहे. आणि ही जी मुलगी आहे हिच्याबद्दल कुठे गुन्हे दाखल वगैरे नाही, परंतु तिने अशाच प्रकारची अनेकांची फसवणूक केली असण्याची दाट शक्यता आहे आणि सध्या ती घरून फरार झालेली आहे. आम्ही तिचा शोध घेत आहोत, तिला लवकरच अटक करायचा आम्ही प्रयत्न करू. लिंक्डइन म्हणून एक ऍप्स आहे आणि लिंक्डइनच्या ऍप्सवरून एक व्हॉट्सअप सारखं ऍप आहे, त्याच्यावरून यांची सुरुवातीला चॅटिंग सुरू झालेली होती आणि त्याच्यानंतर मग व्हॉट्सअपचे नंबर देवाणघेवाण झाले आणि त्याच्यानंतर यांची मैत्री वाढत गेली आणि एक दुसऱ्यांसोबत जवळ येत गेले ते आणि एकमेकांचा विश्वास संपादन केल्यानंतर याला प्रणयला त्यांनी थोडंसं भावनी ब्लॅकमेल केलं आणि प्रणय त्या याच्यामध्ये फसल्या गेलेल्या आहे. कॅमेरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ अभिषेक पांसी की रिपोर्ट.